हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवलेली आहे रानभाजी। तर या भाजीचं नाव आहे घोळ भाजी। आमच्या भागात याला घोळची भाजी म्हणतात। वेगवेगळ्या भागामध्ये याची वेगवेगळी नावं आहेत। तर ही घोळ भाजी आपल्याला वजनाच्या स्वरूपात मिळते। तर इथे मी अशा पद्धतीने ही भाजी घेऊन आलेली आहे। तर ही जमिनीवर वेल स्वरूपात पसरलेली असते, त्यामुळे यामध्ये माती भरपूर प्रमाणात असते। तर हिला मी अशा पद्धतीने साफ करून घेणार आहे। म्हणजे याची जी मुळे आहेत ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि 2 ते 3 पाण्याने चांगली हिला धुवून घ्यायची। म्हणजे काय, त्याच्यामध्ये जर काही मातीचे कण वगैरे असतील तर ते निघून जातील। तर सगळ्यात अगोदर आता मी ही निवडून घेणार आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घेणार आहे। तर धुतल्याच्या नंतर आपल्याला तिला साधारण 10 मिनटं तरी निथळायला ठेवायची, म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचे। तर निथळून झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने मी बारीक चिरून घेतलेली आहे। तर आता आपण फोडणी करून घेऊयात। तर इथे मी ठेचलेला लसूण आणि 4-5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि कांदा चिरून घेतलेला आहे। तर याला कांदा हा जास्त लागतो, तर इथे मी साधारण 2 कांदे घेतलेले आहेत। तर आता आपण फोडणी करून घेऊया। कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतले। तेल गरम झालं की जिरं आपल्याला तडतडून घ्यायचे आणि ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे। तर इथे मी ठेचलेला लसूण आणि मिरची हे चिरून घातलेली आहे। तर इथे लसूण आणि मिरचीची पेस्ट देखील तुम्ही वापरू शकता, त्याने देखील छान टेस्ट येते। पण मी बारीक अशी चिरून घेतलेली आहे मिरची आणि लसूण ठेचलेला आहे। हे सगळं आपल्याला छान गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे। मीडियम गॅसवरच मी हे गोल्डन होईपर्यंत परतून घेतलं आहे। आता आपण जी भाजी चिरून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे। फक्त एवढीच काळजी घ्यायची की हिचं पाणी छान निथळून घ्यायचं आहे, नाहीतर ही भाजी चिकट होते भेंडीसारखी। तर ही छान मिक्स करून घ्यायची आपल्याला आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे। मीठ घालताना जरा बेतानेच घालायचे, कारण की मेथीसारखीच ही भाजी शिजून कमी होते। तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेणार आहे आणि ही मी भाजी सोलापूरच्या पद्धतीने करणार आहे। तर त्यामध्ये शेंगदाण्याचा वापर केला जातो, त्यामुळे इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याची भरड करून घेतलेली आहे। तर ती देखील यामध्ये घालून घेणार आहे। याने ते खाताना दाताखाली जर शेंगदाणे आले तर भाजी छान लागते, त्यामुळे इथे मी घालून घेतलेले आहे। तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही नाही घातलेत तरी चालेल। छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि साधारण मीडियम गॅसवर आपल्याला हिला 5 मिनटं शिजवून घ्यायची आहे। तर थोडा वेळ आपल्याला वाट पाहावी लागेल। तर इथे 5 मिनटं झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे। टेस्टमध्ये थोडीशी हे आंबटसर लागते, पण भाकरीसोबत खूपच मस्त लागते। तर आता आपण सर्व करून घेणार आहोत। तर आजची ही घोळ भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि अशा छान छान रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा। भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा। ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा। बाय।